नमस्कार. आपण आहोत मुंबई गोवा महामार्ग या महामार्गावर ओरोस खरियेवाडी या ठिकाणी आहोत. अतिशय सुंदर निसर्गरम्य स्वच्छ असा दिसणारा आपला जिल्हा आणि या जिल्ह्याची ही राजधानी आहे ओरोस. आणि ओरोसच्या राजधानीच्या प्रवेशद्वाराच्या पूर्वीच आपण आत्ता जे आहोत हे ओरोस खरियेवाडी म्हणून हा भाग आहे. या ठिकाणी आपण आहोत. आपल्याला आज एक विशेष गोष्ट दाखवायची आहे ही कोकण सात लाईव्हच्या माध्यमातून. असा निसर्गरम्य आणि सुंदर असा जिल्हा आपला दिसत आहे. सुंदर असा झालेला हा महामार्गही आहे आणि या महामार्गाच्या बाजूलाच ओरोस खरियेवाडी येथे ज्या ठिकाणी ओरोसची सीमा संपते आणि कसालची सुरू होते अशा ठिकाणी एक बोर्ड आपल्याला आकर्षित करून घेतोय. तो बोर्ड म्हणजे या ठिकाणी लिहिलेला आहे की ग्रामपंचायत ओरोस बुद्रुक सक्त सूचना, येथे गाढवच कचरा टाकतात, बक्षीस 500 आणि दंड 1000 रुपये. त्याच्यामध्ये खाली मस्त लिहिलेलं आहे. पहिलं आहे सार्वजनिक ठिकाणी गावाच्या परिसरात कचरा टाकू नये व घंटा गाडी सोडून कचरा टाकताना आढळून आल्यास दर व्यक्तीस रुपये 1000 रुपये दंड आकारण्यात येईल व कायदेशीर कारवाई करण्यात येईल. 2. जो कोणी व्यक्ती सार्वजनिक ठिकाणी गावाच्या परिसरात कचरा टाकणाऱ्या व्यक्तीचा फोटो किंवा शूटिंग करून पकडून देईल त्या व्यक्तीस ओरोस बुद्रुक ग्रामपंचायतकडून रोख 500 रुपये बक्षीस देण्यात येईल. पकडून देणाऱ्या व्यक्तीचे नाव गुप्त ठेवण्यात येईल. आणि 3. कृपा करून कचरा टाकण्यासाठी सकाळी फिरणाऱ्या घंटा गाडीचा वापर करा. स्वच्छ गाव, सुंदर गाव, माझा ओरोस गाव, ग्रामपंचायत ओरोस बुद्रुक, तालुका कुडाळ, जिल्हा सिंधुदुर्ग आदेशावरून असं सुंदर लिहिलेलं आहे. आणि इथे गाढवच कचरा टाकतात असं त्या पार्टीवर लिहिलेलं आहे. मात्र हे जे कचरा करतात आणि घाण करतात यांना हे मान्य आहे असंच वाटतं. कारण आता याच्या पुढची तुम्हाला परिस्थिती दाखवतो. ही स्थिती आहे ज्या ठिकाणी बोर्ड लावलेला आहे आणि हा भयंकर कचरा या ठिकाणी केलेला आहे. जे सुंदर आणि स्वच्छ असं आपण जे शहर पाहतोय किंवा हा सिंधुदुर्ग जिल्हा असं म्हणतोय, अशाच सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या बरोबर म्हणजे सिंधुदुर्ग जिल्ह्याची जी राजधानी आहे या राजधानीच्या प्रवेशद्वारावर हा असा भयंकर कचरा या ठिकाणी टाकलेला आहे आणि रस्त्याच्या बाजूलाच घाण करून ठेवलेले आहे. लावलेल्या बोर्डाचं आणि सोबत असलेल्या गाढवाच्या चिन्हाचं किंवा गाढव म्हटलेलं आहे त्याचं हा कचरा टाकणाऱ्यांना जराही काही वाटत नाही. होय, मी गाढवच आहे म्हणून इथे कचरा टाकतो असं त्यांना मान्य आहे, जे कचरा टाकतात त्यांना. आणि जो स्वच्छ आणि सुंदर सिंधुदुर्ग जिल्हा आहे त्याची कशी वाट लावायची ह्याचा विचार मात्र हे कचरा टाकणारे करत असतात. भयंकर ह्या सगळ्या परिसरात जर आपण बघितलं तर कचऱ्याचं साम्राज्य एवढं आहे आणि यामुळे दुर्गंधी भरपूर पसरलेली आहे. मात्र हे जे कचरा टाकतात किंवा कचऱ्याची घाण करून टाकतात यांना कोणत्याही प्रकारची शरम किंवा लाज वाटत नाही, एवढं मात्र निश्चित. हे आपण पाहू शकतो कचऱ्याचं साम्राज्य. खरं म्हणजे ओरोस ग्रामपंचायतीने घंटा गाडी घेतलेल्या आहेत आणि ह्या घंटा गाड्या सगळीकडे फिरत असतात, दिवसभर फिरत असतात. ओला आणि सुका कचरा असं सर्वांनी घ्यावा यासाठी या फिरत असतात. मात्र त्याचा वापर लोक किती करतात आणि प्रत्यक्ष घाणेरडेपणा किती करतात हे आपण इथे पाहू शकतो. प्रचंड प्रमाणात कचरा आणि प्रचंड घाण दुर्गंधी अशी या परिसरात पसरलेली आहे. स्वच्छ आणि सुंदर अशा सिंधुदुर्ग जिल्ह्याची प्रतिमा खराब करण्याचा हा प्रकार हा कचरा टाकणाऱ्यांचा आहे हे मात्र निश्चित. आपण ही सगळी परिस्थिती पाहत आहोत. या बोर्डासमोर मी आहे. खरं म्हणजे इथे उभंही राहू शकत नाही, मात्र हे सगळं आपल्याला दाखवावं आणि किमान हे बघितल्यानंतर तरी लोकांनी सुधरावं आणि आपला जो स्वच्छ आणि सुंदर असा सिंधुदुर्ग जिल्हा आहे तो स्वच्छ आणि तसाच सुंदर ठेवावा अशी त्यांना बुद्धी निर्माण व्हावी. यासाठी आपल्याला घाणीचं साम्राज्य मध्ये इथे उभे राहू शकत नाही, प्रचंड दुर्गंधी आहे. अशा स्थितीतही मी उभा राहून आपल्याला दाखवत आहे. धन्यवाद. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.